वाव, बिना ओव्हनचे आणि गव्हाच्या पिठापासून तयार केलेले बिस्किट आहेत बघा। हे किती छान झालेले आहेत। नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण गव्हाच्या पिठापासून बिस्किट कसे बनवायचे पाहूया। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबा। साहित्य पाहूया काय काय लागते। 2 वाटी मैदा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी दूध, 2 चमचे बटर, 1 चमचा ईस्ट, 1 अंडे आणि मीठ चवीनुसार, तळण्यासाठी तेल, कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे। आता छान भिजलेली आहे बघा कणिक। आता त्यामध्ये साखर मिक्स करून त्यामध्ये मळून घेणार आहे मी, म्हणजे बिस्किट खूप छान लागतात। आता याची पोळी लाटून घ्यायची आहे जाडसर, जास्त पातळ पोळी नाही लाटायची। आता ही पोळी तयार आहे। घडी घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे बिस्किटांना लेयर्स येतात छान। आता याला थोडासा मैदा लावायचा आहे आणि लाटून घ्यायचे आहे। खूप पातळ नाही लाटायचे। सर्व बाजूंनी समान लाटून घ्यायचे आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने त्याला बिस्किटांचा आकार द्यायचा आहे। छान तयार झालेले आहेत बघा बिस्किट। असेच सर्व बिस्किट तयार करून घेते। आता तापलेल्या तेलामध्ये हे बिस्किट तळून घ्यायचे आहेत। चवीला खूप छान लागतात ही बिस्किट्स। तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे कमेंट करून नक्की कळवा। पलटी करून घ्यायचे 2 मिनिट तळल्यानंतर। बघा रंग छान आलेला आहे याला। आता आणखी एकदा पलटी करून घ्यायचे। गॅस कमी ठेवायचा आहे। एकदम गॅस जर वाढवला तर आतील बाजूंनी बिस्किट पचणार नाहीत। आता या बिस्किटामध्ये साखर घातल्यामुळे हे पुरीसारखे फुगत नाहीत।
छान बघा, रंग छान आलेला आहे। आता काढून घेते। बघा किती सुंदर बिस्किट तयार झालेले आहेत घरच्या घरी। सर्व बिस्किट्स अशा पद्धतीने तळून घेणार आहे। तुम्ही पाहू शकता हे बिस्किट किती छान झालेले आहेत। बघा किती छान लेयर्स आलेले आहे या बिस्किटला आणि आतपर्यंत पचलेले आहेत बघा। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक यू।